नमस्कार, supermayleki या चॅनलमध्ये आज आपण पाहणार आहोत तांदळाची दूध खीर कशी तयार करायची। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। सगळ्यात अगोदर एका वाटीमध्ये बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 1 तासांसाठी भिजत ठेवलेले होते। त्यानंतर अर्धी वाटी साखर, साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता। त्यानंतर किसून घेतलेले थोडेसे खोबरे, 5 ते 6 बदामचे तुकडे आणि 5 ते 6 काजूचे तुकडे आणि 1 ते 2 विलायची। आता एका कढईमध्ये भिजलेले तांदूळ लो फ्लेमवर भाजून घ्यायचे। तुम्ही कोणताही सुगंधित तांदूळ या ठिकाणी वापरू शकता। तांदळामधील पाणी नाहीसे झाल्यावर यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घेणार आहोत आणि साजूक तुपामध्ये हे तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। साजूक तुपामुळे आपल्या खीरीला खूप छान अशी टेस्ट येते। हे तांदूळ आपल्याला गोल्डन ब्राउन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत। हे तांदूळ भाजताना याला कंटिन्यू अशा प्रकारे हलवत राहायचे, जेणेकरून ते सगळ्याच बाजूने सारखेच भाजले जातील। बघा, आपले तांदूळ अशा प्रकारे भाजून झालेले आहेत। हे तांदूळ आता थोडेसे थंड होईपर्यंत बाजूला ठेवून देऊ। आता एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध उकळण्यासाठी गॅसवर ठेवलेले होते। भाजलेले तांदूळ थंड झालेले आहेत। आता याला मिक्सरमधून काढून घेऊया। या तांदळामध्ये 2 ते 3 चमचे साखर आणि विलायची टाकून याला मिक्सरवरून बारीक काढून घेऊया। साखर टाकल्यामुळे हे मिश्रण लवकर बारीक होते। अशा प्रकारे आपले मिश्रण तयार झालेले आहे। उकळलेल्या दुधामध्ये हे मिश्रण 2 चमचे टाकून घेऊ। जरी हे मिश्रण 2 चमचे वाटत असले तरी तांदूळ यामध्ये शिजल्यावर ते फुगतात आणि खीर देखील घट्टसर होते। हे मिश्रण टाकून झाल्यानंतर या दुधाला अशा प्रकारे कंटिन्यू हलवत राहायचे, जेणेकरून हे खाली पण चिटकणार नाही आणि दूध वर पण येणार नाही। यामध्ये आता वाटीमध्ये उरलेली साखर टाकून घेऊया। साखर विरघळल्यानंतर यामध्ये काजूचे तुकडे टाकत आहे। त्यानंतर यामध्ये बदामाचे तुकडे टाकत आहे आणि किसून घेतलेले खोबरे टाकून याला मिक्स करत आहे। या दुधाला आता 20 ते 25 मिनिट उकळी काढून घ्यायची। तुम्हाला या दुधाची कन्सिस्टन्सी आत्ता जरी पातळ वाटत असली तरी थंड झाल्यावर घट्टसर दिसते। 20 ते 25 मिनिट झालेले आहेत आणि आपली खीर पूर्णपणे तयार झालेली आहे। तुम्ही या दूध खीरीची कन्सिस्टन्सी पाहू शकता। तुम्हाला आमचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत टेक केअर।